नमस्कार मंडळी, मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे साजूक तुपातील शिरा। त्यासाठी लागणारी ही सर्व सामग्री आहे, तुम्ही पाहू शकता। तर चला तर सुरुवात करूया। सर्वप्रथम कढाईमध्ये आपण 2 चमच तूप घेतलेले आहे। त्यामध्ये हे आपण ड्राय फ्रूट्स मध्ये काजू बदाम घेतलेले आहेत, ते आपण भाजून घेऊयात व्यवस्थित। भाजून झाले की ते आपण एका छोट्याशा प्लेटमध्ये काढून घेऊयात। त्याच तुपामध्ये आता आपण 1 वाटी रवा तो भाजून घेऊयात। रव्याला छान असं परतून घेऊयात तुपामध्ये, एक लालसर कलर येईपर्यंत भाजून घेऊयात। रवा असा छान असा भाजलेला आहे, पाहू शकता तुम्ही। तो आता प्लेटमध्ये काढून घेऊयात। बघा, रवा असा छान भाजलेला आहे। आता आपण त्याच कढाईमध्ये 2 चमच परत तूप घेऊयात। तुपामध्ये आता आपण 1 ग्लास पाणी ओतूया। पाण्याला आता छान अशी उकळी येईपर्यंत आपण ते गरम होऊ देऊयात। पाणी गरम झालेलं आहे। आता आपण 1 चमच असं विलायची बारीक वाटलेली ती टाकून घेऊयात। त्यातच 2 चमच बारीक किसलेलं खोबरं आहे। 1 वाटी किंवा सरासरी अर्धा वाटी आपण साखर टाकून घेऊयात। साखर विरघळेपर्यंत परतून घेऊयात। साखर विरघळलेली आहे आणि छान पाण्याला उकळी आली आहे। त्यात आता आपण तो भाजलेला रवा आहे तो थोडा थोडा अशा प्रमाणात टाकून चांगला छान परतून घेऊयात। तो छान असं मिक्स झालेला आहे। आता हा शिजू देऊयात रवा आपण। यातच आता आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून ठेवलेले होते तुपामध्ये तेही टाकून घेऊया आणि याला छान असं मिक्स करून घेऊया। बघा, शिरा खूप छान अशा पद्धतीने शिजलेला आहे। शिरा आपला तयार आहे, तो आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। बघा मंडळी, तुम्हाला हा जर शिरा आवडलेला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।